मला गावची आठवण झाली, पहिली पूर्वीची आठवण झाली. सुरलेला आपण खाणार असं दाखवतोय. नाही तुमच्याकडे येतो जेवायला, कोणी दुसऱ्याने इकडे येऊ नये असं आहे ते. असं आहे त्याचं. वा वा वा, या सर्वांनी खायला. नॉनव्हेज असतं ना, भाज्या सांगू नको आम्हाला. नाही पण माझी भाजी ना त्या दिवशी स्पेशलच बघितलं. हा चला बघ, आपली गाडी आली आणि आपले आता गेस्ट फिरायला चाललेत. सर्वांना गुड मॉर्निंग. बघा आपले गेस्ट आले, ते सर्व फिरायला गेलेत. आणि ही बघा काय करते तू इकडे, सनबाथ. हो, तुम्ही पण सर्वांनी अर्ली मॉर्निंग जेव्हा सन असतं ना तेव्हा जरा उन्हात उभे राहा, बरोबर ना बुबू? हे बघा प्राणी बघा कसे उभे राहतात व्यवस्थित उन्हात. आणि आजचं जर तुम्हाला टेम्परेचर सांगायचं झालं तर जरा थंडी वाजते, म्हणजे जरा थंड झालं उन्हात उभे राहून, पण म्हणजे सर्व गारगार आहे इकडे. चला आता आपण एकत्र सर्व फिश मार्केटला जाऊया आणि त्यासोबतच अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट बघा, नाश्त्यासाठी काय आहे. येते. चला आता आपण परत जाऊया फिश मार्केटला, कारण आज मम्मी रेसिपी पण बनवणार आहे आणि आपल्या गेस्टला आज फिश थालीची पण ऑर्डर आहे त्यांची. आणि आता किती वाजले माहिती आहे काय? आता 9 वाजले. 9. मी अगोदर पण गेलो असतो, पण आपल्या गेस्टला गाडीत बसवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. नाही तर मी कधी कधी सकाळी 7लाच जातो. आता 9ला आहे, पण मी फोन करून जातो आहे. तिकडे मार्केट आहे अजून 10 10:30पर्यंत असतो मार्केट. चला माकुल हे कसा आहे? माकुल लावलाय 200 किलो. मस्त ना, स्वस्त मोठा एकदम. 180 विकलाय. चला आता काकी तुम्हाला सुरमई कटिंग दाखवतील बघा. तो तरी अंदाजे किती पीस होतील सांगायचे? पीस पातळ नका ठेवू, जरा मीडियमच ठेवा, जास्त पातळ नका करू. आणि बघा आम्ही शेअरिंगमध्ये घेतलं आहे. घ्या काकी, तुम्हाला याचं किती वर्ष झाले कापताना हे असं? 10 वर्ष. होय, चेक कसे करायचे चांगले आहेत की नाही? कडक दिसते ना, म्हणजे ताजा. कडक आहे म्हणून ताजा. आणि हे करतात ते. चला आता आपली फिश मार्केट शॉपिंग झाली, आता आपण घरी जाऊया. आहे ना, लिहून घ्या, कॉफी घेऊन मेमो बिल पाहिजे का? और वो जरा वो वाला दिखाओ जरा, वो आपने दिखाया था ना, पर्क.
काय आणलं असेल सांग. भाजी मच्छी. बॉक्स मध्ये काय? मम्मी कुठे आहे? मम्मी आंघोळीला गेली. अंघोळ बिंगोळ झाली. हे घे काजल. हे काय हे बघा मी म्हणजे सर्व आहे त्याच्यात. पेन्सिल रबर शॉर्पनर स्केल आणि चांगल्या कंपनीचे नटराजचे बरोबर ना. तसे 2 बॉक्स आहेत बघ आणि खाली सर्व नोटबुक्स. चला तिकडे बघा आपली गाडी गेली. तिकडे बघा आपली गाडी गेली आणि इथे आपली सायकल डिलिव्हरी झालेली आहे. A1 कंपनीची मागवलेली आहे. आणि किंमत किती आहे काजल त्याच्यात? 13,518. 13,518 म्हणजे 13,500. ठीक आहे. हे सर्व ऑनलाईन पेमेंट करायची आणि अशी सायकल जर तुम्हाला पाहिजे असेल तर डायरेक्ट कंपनीमधून मागवायची. कारण लोकल वेंडर्स किंवा सप्लायर्स किंवा हे अशा टाईपचे सायकल फॅन्सी सायकल ठेवत नाही. हे कंपनीमध्ये ऑर्डर देणार, मग ते त्यांच्याकडे असेल अवेलेबल तर देतात किंवा मग मॅन्युफॅक्चरिंग करायची असेल तर मग टाईम लावतात महिन्याचा. तरी मला हे ऑर्डर करून 10-12 दिवस झालेत तर आलेली आहे. आणि असेंबल करायचं आहे आता. करूया का असेंबल? आता नको, थोड्या वेळानंतर करूया. आणि किती लांबच्याला मोठी आहे बघा, एकदम मोठी. खूप वेळ जाणार आहे आपल्याला दुसरं पण काम आहे जरा. तर इथे बघा जेट्टीवरून मी आता फ्रेश मासे आणलेले आहेत. मम्मी इकडे सर्व काढते आहे. तोपर्यंत आज आपली रेसिपी चुलीवरती होणार आहे. तर तुम्हाला पटकन जाऊन आपण चूल दाखवूया कुठे सेटअप केलेली आपण. तर इथे बघा, इथे व्यवस्थित सर्व साफ करून आपली चूल इकडे मांडलेली आपण. आणि बुबू थोड्या वेळाने चला. मम्मी कोणकोणते मासे ते दाखवा मला पटकन आता. इकडे बांगडे आहे. येस 5 बांगडे आहेत. 5 बांगडे आणि सुरमई. येस. आता सुरमई बघा, हे कशी सुरमई आणली माहिती का मी? शेअरिंग वरती आणली. तर आजचा सुरमईचा रेट होता 600 रुपये किलो. आणि हा मासा 2 किलोचा होता. तर मला तर एवढं नको, 2-3 थाली म्हणजे एवढं काय करणार ना. तर पार्टिशन कशी झाली तर 2 किलोचे 1-1 किलो झाली. 1 किलो एका मुलीने घेतलं आणि मग 1 किलोतले पण अर्धे मी आणि एका काकाने घेतले. म्हणजे हे अर्धा किलो आहे. म्हणजे हे 300 रुपयाचे सुरमई आहेत. 2, 3, 4, 5च मोठे पीस, बाकी तर सर्व कालवनामध्ये जाणार. आणि आता आपली सुरमई थाली ऑर्डर किती आहे? 2 आहेत. तरी आम्ही 4 पीस ठेवणार कारण की एक्स्ट्रा मागतीलच. हा, आता त्यांच्यातले 4 पीस त्यांना कोणकोणते ठेवणार आहे सांग जरा. हे मोठे ठेवते. हा, त्यांना बघ मोठे. 1, 2, 3 आणि 4. म्हणजे तुम्हाला आता गाळसाल रेसिपी दिसणार आहे. गाळसाल उरलेलं सुरलेलं आपण खाणार असं दाखवतोय. नाही तुमच्याकडे येतो जेवायला. हा चालेल आहे बघा. म्हणजे आम्ही कसं आपल्या गॅससाठी चांगले पीसेस पाहिजे म्हणून आपण साईडला ठेवलेले होते. बरोबर. त्यांनी 2 थाली मागितले तरी 2 उरतात आहे ना तुम्हाला. आता तेही कॉन्सेप्ट सांगतो म्हणून तर इकडे मी एक्सप्लेन करतोय. एक्स्ट्रा ठेवावे लागतात. आता तुम्हाला सांगू, हे आज आणलेत आणि आपले गेस्ट गेलेत रत्नागिरी टूरला. सकाळी गेले ते आता संध्याकाळी येतील. पण आपलं गणपतीपुळे वगैरे करताय ना, तर ते काय बोलले आम्ही देवदर्शन केल्यानंतर खाणार. हो, तिकडून येऊन मग आता रात्रीचं डिनरला त्यांना 2 सुरमई थाली त्यांनी सांगितलं. तरी आमच्याकडे एक्स्ट्रा पीसेस हवे कारण कधी मागतात ना. हो मागतात. म्हणून एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही ना एक फिक्स करून आला तर आम्हाला जास्त चांगलं होईल. तसं आम्ही एक्स्ट्रा ठेवतो. आवडतं तर आपण मागवतोच ना. हो, तसं पण प्रश्न आहे ना. हा, म्हणजे दोन्ही साईड होतात म्हणून आम्ही ठेवलेले आहेत. आता इकडे मग बाकीच्या पण हे सुरमई तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबत 3 बांगडे ठेव. 3 बांगडे ठेवते. 2 बांगडे तळते. हे गॅस साठी ठेवायला पाहिजे. आणि कोलंबी आहे. कोलंबीचा आजचा रेट होता मग माहितीये का? किलो किती आहेत माहिती? 1 किलो 440 रुपये किलो. कोलंबी पण मोठी आहे. मोठी कोलंबी म्हणजे फ्राय पण केलं आणि थपथपीत मध्ये पण होऊ शकतं ते. इथे थपथपीत गॅस साठी आहे आणि आमच्यासाठी फ्राय. आणि मम्मीला मी रिक्वेस्ट काय केली आता बनवायला, संध्याकाळी तुम्हाला रेसिपी दाखवली पण चुलीवरती प्रॉपर गावी कसे बनवले जातात ना ते रेसिपी म्हणजे गॅसला दाखवता ना खूप घाई होते. बरोबर. काय आलं? मांजरीला पकडलं की काय? कशाला मांजरीच्या पाठी लागता? चावाल बी होते. चला तिकडे, चला तिकडे.
आता तुम्हाला हेच रिझन सांगतो काजल, आपण मधीच रेसिपी सोडून धावून आलो ना, आता हाच रिझन आहे की आपण दिलला इकडे आणत नाही. कारण की गावातले कुत्रे ना 2 मिनिटं पण नाही म्हणजे डोळ्यासमोर धरत मांजरींना. इतर कोणताच प्राणी त्यांना समोर नाही पाहिजे. बघा आमच्या बरोबर कशाला पकडता मांजरींना? कशाला पकापकी करते तू? चला राहू द्या आपलं, म्हणजे कोणी दुसऱ्याने इकडे येऊ नये असं आहे ते. असं आहे त्याचं. चला मग आता कोलंबी आपण तळणार आहे बरोबर. आणि हे मी संध्याकाळी आज तू व्यवस्थित सर्व दाखव की गावच्या पद्धतीने सर्व कसं काय होतं. हा आता मी फक्त हे 3-4 सुरमईचे पीस आहेत ना, 2 बांगडे. हे काय घेतलंय? हे ते थोडस ते डोक्याचा भाग असतो ना, ते कालवण्यासाठी. तो आहे तो त्या एकाचा कालवण नाही होणार. तर आज आहे ना कालवण मच्छीचा नाही बनणार आहे आपल्याकडे. आणि सोबतच आपले गेस्ट आलेले आहेत, गाडी आलेले आहेत, पटकन आलेले आहेत. आता जेवतात आहे का बघे, जेवत असतील तर गरम गरम बनवून दे. कोइन्सिडेन्स बघा, गाडी आली बघा. ही लोकेशन चांगली आहे ना. तू कशी चिऱ्यावर बसली का कशावर बसलीस? पाट घेतलाय, हा हा प्लास्टिकचा पाट घेतलाय. ओके. ते असं या अँगलने असं वाटतं की तू पाठच्या चिऱ्यावर बसलीत का? नाही. चला सुरुवात करा. इकडे लाकडं घेतली आहेत. आणि एक चूल माहितीये, मी पहिले इकडेच मांडली होती चूल. हो कैली आहे पहिली इकडे. सुरुवातीला इकडे पण आपण केलं आहे आणि तिथे सुद्धा केलंय बनवली होती. आणि पाठी सुद्धा आपण केलं. सर्वीकडे आपण करून बघितलं. पण ही कम्फर्टेबल जागा आहे ना. इकडे समोर बरं वाटतं जरा बाहेर. कर आता पेटव. अशा वेळेला लाईटर पाहिजे. लाईटर बरोबर ना. लाईटरच पाहिजे, हवेवर राहत नाही ना. हे बघा आले एक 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 करून येतात. हे बघा दोघं आले. तुम्ही जावा नाही तर तुम्हाला ते बुबू पकडतील. चला चला चला. चला चूल आपली पेटलेली आहे. पेटायला वेळ नाही लागत मला, पेटवायला वेळ नाही लागत. हा फुकणी नाही ना तुझ्याकडे? फुकणी नाही, फुकणी घ्यायची आहे. हे बघा सर्व सामान आम्ही इकडेच ठेवलंय. ते काय मी तेव्हा ठेव की. तर आंघोळीचं पाणी ठेवूया हा चुलीवर. हे घे. मस्त ना. सर्व साहित्य बघा आम्ही इकडेच वरती ठेवलेलं. आता मम्मी आली की पटकन द्यायला सोपं. मम्मी आली की म्हणजे मम्मी तर इथेच आहे. आगळ मसाला ते आपले गेस्ट आले तर वरती जरा व्यवस्थित सर्व करायला गेलो होतो. आधी लाकडं पेटली पाहिजे, आधी पॅन नाही ठेवत. हो बरोबर आहे. आता मच्छीला पहिलं लावते मीठ मसाला. ओके. चमचा नाही दिलाय काजलनी. मग पहिला मीठ टाकून घे ना. पहिलं मीठ लावून घेते. हे मीठ लावलं आणि मीठ नंतर आगळ. असं मच्छीसाठी गावी कोणता खास मसाला वापरला जात होता का? खास मसाला नाही, घरातलीच मसाले वापरायचे. जो मसाला चिकन मध्ये मटन मध्ये तोच फिश मध्ये ना. तोच एकच मसाला. एकच मसाला. आता हे व्हरायटी आलेत ना. आता व्हरायटी आले ते वेगवेगळे वापरतात. आणि खरंच चव कसली येते ह्याची येते ना, चुलीची. हो. आणि आपण इकडे काय टाकलं? हे आगळ. आगळ. आणि थोडं तुम्हाला इकडे आता मांजरींचा बॅकग्राऊंड येणार आहे का, ते माऊ माऊ आले बघ इकडे तिकडे. आता थोडा ते आता आहे म्हणून मच्छी मसाला. ओके. मच्छी मसाला आहे आपल्याकडे. आहे. मग हेच नंतर आपल्याला रेसिपी म्हणजे गेस्टला देताना वेळी दाखवता येत नाही. हा. आणि आम्ही ट्राय करू असेच तुम्हाला आता नवीन नवीन रेसिपी चुलीवरचे गावचे पारंपरिक कोकणी पद्धतीचे आम्ही सर्व दाखवायचा प्रयत्न करू. थोडी धना पावडर टाकते, थोडा लाल मिरची मसाला पावडर, लाल कलर यायला थोडी हळद टाकते. झालं. आणि कोकम आगळ. आगळ टाकलं ना पहिलं मी. टाकले ना. असंच ठेवलंय. एक्स्ट्रा तेल नाही आणलाय. तेल पाहिजे ना. तेच मी बोलतो. मला वाटलं तू तंदुरी करते का मसाल्याची मच्छीची मसाल्यावरती डायरेक्ट आगीवरती करतात ती. हा तसं. हे बघा. हे बघा जम बघा. हे लोक असे जम घेतात. मग मी आपली दिल अशी जम घेणार आहे येणार आहे का? सर्व आपले झाडावर चढतात. बुब्बू पकडतील आपले. म्हणून तर दिलला माझ्या आणत नाही. घे पाय मी इकडे. आम्हाला एवढी त्याची दिलची आठवण येते ना, पण नाही आणू शकत नाही तर पूर्ण डॉग चावतील. काजल, ए काजल, तेल तेल तवा कसा माहिती तेल तिकडून दे. मला वाटलं का मम्मी विदाऊट तेलचं बनवते काय, ऑइल फ्री मच्छी. नंतर माहिती पडला की आपल्या तंदुरी नाही, ऑइल हे आहे. तेल टाकायचं आहे जरा मी खाली. हां ठेवतो मी. इकडून घे.
तर इकडून घे. हे बघा पीठ, तांदळाचं पीठ, रवा आणि त्याच्यामध्ये कलरसाठी मसाले हे टाकलेलं असं बनवून ठेवलेलं असतं. आता कस्टमरसाठी आपले गेस्ट येतात ना त्यांच्यासाठी, म्हणजे आपले हेल्पर बनवतात ते हे असं सगळं बनवून ठेवलेलं असतं. फक्त मसाला मीठ लावायचा, हे आगळ लावायचा, असं कंप्लीट करायचे आणि त्याच्यामध्ये असं हे करून म्हणजे आम्ही असं बनवून ठेवतो म्हणजे घाई होत नाही. हां, घाई होत नाही. पण आम्ही इकडे तुम्हाला आता सर्व प्रोसेस दाखवली. हां ओके. तर इकडे आपली फर्स्ट मच्छी गेलेली आहे. तेल जर अजून तापायला पाहिजे वाटतं. नाही तापणार ते. तापेल ना. तू म्हणजे पहिली मच्छी कितव्या वर्षी बनवली होतीस? मी 4थीला होती त्यापासूनच बनवायची. आणि चपाती पण तेव्हाच बनवायची, भाकऱ्या पण तेव्हा चपात्या नाही, भाकऱ्या खायचे. भाकऱ्या म्हणजे 4थी पासून भाकरी शिकली तू? होय. तर बांगडा बघा केवढा मोठा आहे, मस्त. असं सरळ राहू दे, मग बाकी 2 तिकडे राहतील ना. तर मम्मी सर्वांना बोलव आता पटकन जेवायला, आपले व्ह्युअर्सला बघतात आहेत ती. सर्वांनी या पटकन जेवायला या. गरम गरम. हां, डायरेक्ट जसे झाले की आपण असं करू शकतो. बघ इकडे बघ, तुम्हाला चुलीवरचा हवा असेल ना गरम गरम अजून ह्याच्यापेक्षा आहे बघ, अशी पण इकडे सिटिंग अरेंजमेंट करू शकतो इकडे व्यवस्थित. होय, अशी सिटिंग अरेंजमेंट लावली ना. आणि असे इथूनच भाकरी पण गरम गरम. हो, भाकरी पण गरम गरम, पण पाऊस नाही पाहिजे, फक्त पाऊस नाही पाहिजे. गरम गरम खाल. पण मम्मी जेव्हा असं वाऱ्याने जेव्हा धूर सर्वीकडे जाईल ना नाकात, तेव्हा शिंकत बसाल इकडे. मग होय, आग वाढवायची ना. ते एकदा पेटले की पेटते. छान वाटते बघ. जास्त पण आग नको, करपणार. बरोबर. आता इथे तू सर्वांना आपले पारंपरिक पद्धतीचे, कोकणी पद्धतीचे सर्व रेसिपीज दाखव इकडे बसून. बरोबर, दाखवणार. हां, तू इकडे बस, व्यवस्थित बनव. आम्ही तुम्हाला सर्व इकडे मम्मीला अरेंज करून देतो, म्हणजे तुम्हाला सर्वांना रेसिपीज दिसतील इकडे. हे का डोका का घेतलं करा, म्हणजे असं फ्राय करायला? ते एकच राहिला होता ना. कालवण काय आपण वेगळं बनवणार आहे. म्हणजे अशाच प्रकारे तुम्ही सर्व मासे बनवू शकता. होय. आता समजा ह्याच्या जागी आपली पापलेट असती तरी हेच मसाले, अशीच प्रोसेस. हा, हेच. आणि आता समजा तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल ना तर लिंबू पिळतात माणसं. म्हणजे हे जर नसेल तर कोकम नसेल तर कोकमाचा आगळ, चिंच. ओके. हा, नाहीतर लिंबू. आपण कोकणात रेसिपीज कोकमाच्या आगळशिवाय किंवा कोकम लावल्याशिवाय होत नाही. आहे का जागा त्याच्यात? एका बाजूला टाकून ठेवते, होईल आरामात. वा वा वा, या सर्वांनी खायला. आता हे सगळं तू चल झालं नाही का काम? चला, याचं काम सर्व झालेलं आहे. तर काजल आणि मी 5-5 गेम खेळतो इकडे. असं केल्यावरती बाहेर रेसिपी होती, उलट आतमध्ये किचनमध्ये रेसिपी बनवणं सोपं आहे. बरोबर मम्मी? तुम्ही या खाली आमच्यावर मच्छी खायला या. हा, जेवण म्हणजे जेवण होतं गणपतीपर्यंत. काजलला भूक लागली आहे. झालं चल. भूक लागली, वाजले किती? हे बा, अर्धा कच्चा मासा खातेस काय? नाही. इथे दाखव. कर, टर्न कर. मस्त ना. तेवढ्या भागातच टर्न केला पाहिजे ना. आणि एवढा एक बांगडा असेल तरी माणूस पोटभर जेवू शकतो. पण आपल्या ताटात बांगडा असतो, सुरमई असते, कोलंबीचा रस्सा असतो. किती छान वाटतं बघा. बघून ना मी तोंडाला पाणी सुटेल ना. मी हे मासे असे प्रकार आहेत ना की किती खाल्लं असेल, जेव्हा बनतं तेव्हा परत ते खायला वाटतात. इथे बरं वाटतं, आग पण लागत नाही मला. हे कम्फर्टेबल आहे तुला, तेच आम्ही बघितलं व्यवस्थित. ही जागा व्यवस्थित आहे तुझ्यासाठी. ते फ्युचरमध्ये आपण इकडे प्लॅन करू. इकडे टेंट लावेल मी. आणि हो, इकडे व्यवस्थित करून घे सर्व. कोणतरी माझ्या जोडीला पाहिजे. तिकडे चूल बनवली होती ना, तशी इकडे करून घे. इकडे बनवून घेणार. ओके. आणि इकडे सर्व बसायचं पण व्यवस्थित, तुझ्या पायाखाली काय लागणार नाही असं आपण अरेंजमेंट करू. असे गोणे टाकले ना तरी बास होतात मग. चला, म्हणजे तुम्हाला कन्फर्म आहे यापुढे तुम्हाला आता सर्व
चुलीवरच्या रेसिपी जास्त दिसणार आहे. फक्त नाईटला आपण इकडे करणार नाही, इव्हनिंगपर्यंत दिवाळी आपण पण मी बनवणार चुलीवर. चुलीवरतीच करूया आज यावेळी सर्व दिवाळीचं सर्व फराळ करूया. पण हा मासा बघ ना किती टेम्पटिंग रेड रेड वाटतं भावा. मस्त वाटतंय ना, मस्त ना. आग पण मस्त लागते, हवा पण नाही लागत आहे एवढी. मला गावची आठवण झाली, पहिली पूर्वीची आठवण झाली. ती पहिल्यापासून गावाला चुलीवर करत आलेली आहे ना. बरोबर. मला लय आवड होती म्हणून म्हटलं गावाला घर बांधून गावाला पहिले चूल बनवायची. पण चूल बनवायला अशी ना जागाच नाही ठेवली. पण आता इकडे सेटअप कर, मी जागा चांगली आहे. हा, ही करते आता इथे. ह्याच्याने एक प्रॉब्लेम नाही होणार काय माहिती बघ, वरती पण तुला ह्याचा शेड झालं. होय. पण हा झाड आपला किती छोटा होता, हो, किती मोठा झाला. माड आपला कोकोनटचा. आणि इथे ना पूर्वी पहिले मी इथे केलेली चूल ही ठेवलेली होती. हीच ठेवली होती. हीच ठेवली होती. पण काय होतं माहिती इकडे ऊन यायचं. बरोबर. पण आता झाडांमुळे ऊन नाही येत आहे. वरती सर्व सावली, सर्व झाडं कशी सावली मोठी झाली. झाली ना आपली. हे पण आपलं बघा ह्याच्यात आणि असं सुगंध झाडांना वाफ बीप लागत नाही तर वाटेल लोकांना काय वाफ लागते. नाही नाही, कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघा ते त्या साईडला गेल्या बघा, लांबून तुम्हाला वाफ दिसेल. बीप लागत नाही म्हणजे आणि एवढी आग पण पेटत नाही. असं शेड सारखं झालंय मम्मीला. आणि इकडे तर सुगंध चांगला येतो ना मम्मी या झाडाला. झाडाचा सुगंध येतोय नाही. कोणतं झाड आहे हे आपलं सर्व? सोनचाफ्याचा. किती फुलं आलीच बघा त्याला. भरपूर फुलं येतात आहे, वापरायलाच कोण नाही आहे. एकदम मस्त. तर आपली मासे रेसिपी झालेली आहे, फिश रेसिपी, कॉम्बो फिश रेसिपी, सर्व प्लॅटर म्हणू शकतो याला वेगवेगळं. हा, वेगवेगळा मासा. ह्याच्यात पापलेट टाकला असतं की झाला, किंवा कुपा, कोलंबी सर्व झालं असतं त्याच्यात ना. हा, चुलीवर काय होतं माहिती आहे का, निर्लेच भांडी असलीत ना हां तर त्याला जरा जपायला लागतो त्या भांड्यांना, कारण त्यांचे हे दांडे जळायला नको आगीमुळे. बरोबर. हा दे. आता तुम्ही विचार करा, आता पाणी आपण कशात. हे करायला विजवायला. येस, तिचं नाव बघा ती. ते रेडी आहे सर्व. हे घे मम्मी, तवा झालाय रेडी. तवा झाला. थांबता मी उचलतो आणि काजलच्या हातात देतो. पकड हे आता बघा पास कसं करतो आम्ही. हे घे तू, हे झालं ना. हा, झालं. ओके, तर मी एकदम जरा ह्याच्यात पकडलंय. काजल पकडलंस का, नाही तर सर्व मेहनत खाली पाडशी. भरोसा नाही माझा, मी संध्याकाळी पण चूल पेटवू शकते. हा, माझा भरोसा नाही, मी संध्याकाळी पण चूल पेटवू शकते. चालेल पेटव, पण सर्व एनर्जीवर असतं हा, आणि मूडवर. मूडवर असतं माझ्या. हल्ली माझं मूडवर चाललेलं असतं काम. पण अशी विजवलेल्या नंतर पेटतात ना ती. पेटतात, ते वाफेने शेकतात ना परत. आता हे मम्मी असं बघ, तू तुझ्या हाताचं जेव्हा पाणी त्याच्यावर टाकतेस ना हा. ते, आणि ह्याचा जो वास फ्रेग्रन्स येतोय ना, तंदुरी सारखा येतोय. बरोबर ना बोललो ना, मसाल्याचा हात ना, मसाल्याचा हात आहे ना ते. मसाल्याचा हात जातोय, त्यातलंच हे जातोय रसा सगळा बघ. चला बस, चला आता या. चल धर. खूप जाम भूक लागली आहे. रेसिपी बनवता कधी रेसिपी असेल ना तर अगोदर थोडं काहीतरी खाऊन घेतलं पाहिजे. चला इकडे बांगडाचं एकदम छान झालं. आता सुरमई आणि माझं पण इथे जेवण आहे, मटरची भाजी आहे. नाही मम्मीची तुम्हाला एक सवय सांगतो, आमचं चिकन मच्छी असली ना की माझं चांगलं आहे. आज माझी भाजी बघा, तुमच्यापेक्षा माझी भाजी चांगली. मी बोललो नॉनव्हेज असताना भाज्या सांगू नको आम्हाला. नाही, पण माझी भाजी ना त्या दिवशी स्पेशलच बघितलं. हा, ज्या दिवशी मच्छी मटण असतं त्या दिवशी ही जी भाजी स्पेशल बनते. दुसऱ्या दिवशी बघ ना, म्हणजे ते असे बोलतात यांच्याकडे चांगलं दिसतंय, नाही माझं चांगलं आहे तसं. माझी डाळ भाजी चांगली आहे. बघितलं, रेसिपी एकदम छान ऑसम झाली. मच्छी तर एकदमच भारी. चुलीवरची तंदुरी आली, वास येतोय, चांगला सुगंध येतोय आज मच्छीला. मस्त एकदम छान. टेस्टी आली. सुरमई तर माणूस ना वासानेच खाऊ पोट भरेल. एकदम छान. आता आम्ही जेवतो. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जेवलात असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि काय जेवला ते पण सांगा. आणि असे तुम्हाला आम्ही ट्राय करू आणि प्रॉमिस सुद्धा करू की तुम्हाला चुलीवरची रेसिपी दाखवू. हा, चुलीवरची दाखवणार. मला तर चुलीवर करायचं आवड. आणि यावेळी दिवाळीचं सर्व फराळ एकदम व्यवस्थित आकर्षक प्रकारे आणि एकदम चांगल्या प्रकारे आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू, सर्व गावातल्या माणसांना इन्व्हॉल्व्ह करून. तर या रेसिपीला आणि या ब्लॉगला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. बाय बाय. बाय बाय.